बातमी आहे नवरात्र उत्सवानिमित्ताने आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स भोसरी यांच्या वतीने आयोजित लय भारी 1 मिनिट गेम शोची 23 ऑक्टोबर रोजी नवरात्र उत्सवाच्या 9व्या माळीचे औचित्य साधून आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स भोसरी यांच्या वतीने भारत माता नगर दिघी, द्वारका चौक चरोली फाटा व गणेश नगर मॅगझिन चौक दिघी या ठिकाणी परिसरातील महिलांसाठी लय भारी 1 मिनिट गेम शोचे आयोजन करण्यात आले। यावेळी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना, ॲडव्होकेट शोभा कदम व नगरसेविका आशा सुपे, सामाजिक कार्यकर्त्या शीतल नारखेडे व स्नेहल बावगे उपस्थित होत्या। या शो मध्ये होणाऱ्या विविध स्पर्धांमध्ये महिलांनी सहभागी होऊन बक्षिसे मिळवली। या कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी स्मिता मंजारे व धनश्री जुवेकर यांनी केले। या गेम शो मध्ये सहभागी महिलांनी केलेली धमाल मस्ती पाहुयात। बाफना ज्वेलर्स तर्फे सुवर्ण अलंकार संचय योजनेसाठी हे पॉम्पलेट्स आहेत। त्यामध्ये महिलांना मंथली आपण काही रक्कम जमा करू शकतो आणि काही महिने ती साठवल्यानंतर एकदाच आपण त्या अमाउंट मध्ये किती महिन्यांचं 11 महिन्याचं एक आहे 11,000 जमा करायचे। 11 प्रत्येकी 1,000 असे 11 महिने जमा करायचे आणि 12व्या महिन्यानंतर आपल्याला 12,000चं त्यामध्ये काही अलंकार किंवा दागिने मिळू शकतात। त्यानंतर 24 महिन्यांचं त्याला काय म्हणतात त्याला अलंकार संचय योजना। नाही या योजनेला काय म्हणतात? बीसी म्हणतात म्हणजे आमच्या भाषेमध्ये। एक 24 महिन्यांची आहे त्यामध्ये 22,000 जमा करायचे आणि 24व्या का 25व्या महिन्यामध्ये आपल्याला 25,000ची जी अमाउंट आहे ती मिळणार आहे।